या मेडलचा मानकरी ठरलाय तो ऋत्विक आडाव. या खेळाडूला सन्मानित करतील ते किरणजी चव्हाण. या खेळाडूला सामनावीर घोषित करताना सुंदर अशी गोलंदाजी, तितकी सुंदर फलंदाजी देखील या ठिकाणी या खेळाडूकडून पाहायला मिळाली होती. किंजल स्पोर्ट या संघाचा हा खेळाडू ऋत्विक आढाव, त्याला सन्मानित केलं ते किरणजी चव्हाण याने. या खेळाडूचे खूप खूप स्वागत. तसेच यापुढे होणारा सामना हा शौर्य 11 वर्सेस माय स्पोर्ट. प्रथमतः नाणेफेकीचा कौल जिंकून माय स्पोर्ट या संघाने गोलंदाजी स्वीकारून फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते शौर्य 11 या स्पोर्ट या संघाला. या स्पर्धेचा आजचा हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाच्या सत्रातला चालू असलेला हा मला वाटतं दुसरा सामना माय स्पोर्ट वर्सेस शौर्य 11 या दोन संघादरम्यान. चालू असलेला सामना हा शौर्य 11 स्पोर्ट वर्सेस माय स्पोर्ट या दोन संघादरम्यान. प्रथमतः नाणेफेकीचं कौल जिंकून माय स्पोर्ट या संघाने गोलंदाजी स्वीकारून फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते शौर्य 11 स्पोर्ट या संघाला. पाहूया या दोन संघांमध्ये सुंदर अशी लढत या ठिकाणी आपल्याला या मैदानात पाहायला मिळेल. या स्पर्धेचा आजचा हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाच्या सत्रातला हा दुसरा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, अजून देखील या दिवसभरात आपल्याला बरेचसे सामने खेळायचे आहेत, त्यामुळे आपण वेळेचा भान ठेवून या ठिकाणी सामने खेळायचे आहेत. एका मॅचला मला वाटतं 30-30 अशी 60 मिनिटं देण्यात येतील, म्हणजेच एक तास. एका तासामध्ये एक मॅच आपल्याला या ठिकाणी खेळायचीच आहे. या दृष्टिकोनातून आपण आपले खेळाडू मैदानात तैनात करायचे आहेत. चालू सामन्यासाठी पंच म्हणून भूमिका बजावताना दिसत आहेत ते परागजी वारेकर, तसेच प्रफुलजी साळवी. चालू असलेला सामना हा माहिर स्पोर्ट वर्सेस शौर्य 11 या दोन संघादरम्यान. प्रथमतः नाणेफेकीचं कौल जिंकून माहिर स्पोर्ट या संघाने गोलंदाजी स्वीकारून फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आहे ते शौर्य 11 स्पोर्ट या संघाला. पहिल्याच इनिंगचा सामना या ठिकाणी या सामन्यासाठी आपल्याला आपल्याला या ठिकाणी जे यूट्यूबवर लाभलेले आहेत ते
रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह सौरभ मयेकर यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या मॅचेस यूट्यूब लाईव्ह पाहू शकताय. या अगोदर झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर या चषकाचा मानकरी ठरला होता तो ऋतिक आडाव. या खेळाडूला सन्मानित केलं होतं ते किरणजी चव्हाण साहेब यांनी या खेळाडूला बक्षीस परिधान केलं होतं. या मान्यवरांचे मी खूप खूप आभार देखील मानतो. तसेच चालू असलेला सामना हा शौर्य 11 वर्सेस माई स्पोर्ट या दोन संघादरम्यान सामन्याला सुरुवात होते. सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो माही स्पोर्ट या संघाचा गोलंदाज सुमित. शौर्य 11 स्पोर्ट या संघाची सलामीची जोडी मैदानात तैनात आहे. मला वाटतं स्ट्रायकिंगला असणार आहे तो अवधूत आणि नॉन स्ट्रायकिंगला असणार आहे तो सुकुमार. प्रथम सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो माई स्पोर्ट संघाचा गोलंदाज सुमित आणि इथे मात्र सुंदर असा टाकलेला चेंडू होता. एक धावेने संघाचं खातं खोललंय ते अवधूत याने आपल्या संघासाठी. दोन्ही संघांच्या संघनायकांनी तसेच दोन्ही संघांच्या खेळाडूंनी तसेच दोन्ही संघाच्या संघ मालकांनी याची खबरदारी घ्यायची आहे की सामना हा 1 तासामध्येच खेळवला जाणार आहे. 30-30 मिनिटं दोन्ही विनिंगला दिली जातील. पंचांनी देखील या गोष्टीची खबरदारी घ्यायची आहे. पुन्हा एकदा सुमित याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार. पाहूया सलामीची जोडी मैदानात तैनात. आता मात्र स्ट्रायकिंगला येतो आणि इथे मात्र सुंदर असा टाकलेला चेंडू होता. मोठा फटका मारण्याच्या नादात बीड झाला आणि चेंडू गेला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव असा हा चेंडू. कोणती धाव नाही या चेंडूवर. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती सुमित याच्या गोलंदाजी मार्कवर. मला वाटतं 10 ते 12 पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या राईट मोर विकेटच्या दिशेने मारा करतोय तो सुकुमार. यासाठी सुमित. पाहूया सुमित याचा पुढील चेंडू. पहिलं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना इथे मात्र पॉईंटच्या दिशेला कटवलेला चेंडू आहे. पाहूया हलक्या हाताचा हा मारलेला चेंडू होता. एकच धावेवर समाधान मारलंय ते सुकुमार याने. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 2. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो शौर्य 11 स्पोर्ट्स संघाचा हा फलंदाज अवधूत. पाहूया आपल्या संघासाठी कोणत्या भूमिकेत दिसेल तो अवधूत. सुमित याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो अवधूत आणि इथे मात्र मोठा फटका मारण्याचा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता अवधूत याचा या चेंडूवर. परंतु बॅटचा आणि चेंडूचा काही संपर्क मला वाटतं या ठिकाणी दिसून आला नाही आणि एक धाव देखील टिपण्यात यशस्वी ठरलाय तो आपल्या संघासाठी अवधूत. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती कोणताही धोका न पत्करता 3. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सुकुमार. पाहूया सुमित याचा चेंडूचा सामना करतो सुकुमार आणि इथे मात्र पॉईंटच्या दिशेला कटवलेला चेंडू आहे. पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर. एक धाव कंप्लीटरित्या पूर्ण करून दुसऱ्या धावेला देखील धावला आणि दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने बजावली आहे आपल्या संघासाठी सुकुमार याने. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 5. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो अवधूत. सुमित याच्या चेंडूचा सामना करेल तो अवधूत सुकुमार आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. सुंदर असा हा फटका पाहायला मिळाला होता. आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. पुरेपूर फायदा उचलून चेंडूला पाठवला मेडू लॉंगॉनच्या दिशेने.
आता मात्र सांघिक दुसऱ्याने वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय तो निखिल पाटील. स्ट्रायकिंगला आहे तो अवधूत. पाहूया कृपया या ठिकाणी जे खेळाडू मला वाटतं बांधावर बसले त्यांनी आपल्या बाईक बाउंड्री लाईनच्या बाहेर पार्किंग करायचे आणि आपण देखील बाउंड्री लाईनच्या बाहेर बसायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. सांघिक दुसऱ्याने वैयक्तिक पहिला षटक फेकतोय तो माही स्पोर्ट्स संघाचा गोलंदाज निखिल. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो अवधूत. प्रतीकजी भिडे यांनी जे खेळाडू या ठिकाणी बांधावर बसले त्यांना कृपया थोडं बाउंड्री लाईनच्या बाहेर बसवावं. सांघिक दुसऱ्याने वैयक्तिक पहिला षटक फेकतोय तो निखिल. माय स्पोर्ट या संघादरम्यान आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडूचा स्क्वेअर लेगच्या दिशेला मोठा प्रहार केलेला चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. सुंदर असा चौकार पाहायला मोठा प्रहार पाहायला मिळाला होता तो अवधुद्याच्या बॅटच्या माध्यमातून 4 धावांसाठी. इथे हा देखील मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटची कडा घेऊन बॅकसाईडच्या दिशेला गेलेला चेंडू. पाहूया किती धावा प्राप्त करतोय या चेंडूवर. एकच धावेवर समाधान मानलंय ते अवधूत याने आपल्या संघासाठी. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सुकुमार. पाहूया निखिलेच्या गोलंदाजीचा सामना करेल. पुन्हा एकदा निखिलेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार. आणि इथे मात्र हा सुंदर असा मारलेला चेंडू आहे. पाहूया चेंडू हवेमध्ये आहे आणि या ठिकाणी थोडस गजाचं क्षेत्ररक्षण मानावं लागेल आणि चेंडू गेलाय सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. अचूक 4 धावा टिपल्या त्या सुकुमार याने आपल्या बॅटच्या माध्यमातून आपल्या संघासाठी. या 4 धावेने संघाच्या या ठिकाणी प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या आहे ती कोणताही धोका न पत्करता 20. अजून देखील सलामीची जोडी मैदानात तैनात आहे. पुन्हा एकदा निखिल याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो सुकुमार. आणि इथे मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता सुकुमार याचा. आणि इथे मात्र गचाचं क्षेत्ररक्षण मानावं लागेल आणि एक यशस्वी अशी धाव कंप्लीट केली ती सुकुमार याने आपल्या संघासाठी. या 1 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते 21. सुंदर धाव घेण्यात यशस्वी ठरलाय तो अवधूत. पुन्हा एकदा निखिल याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अवधूत. आणि इथे मात्र सुंदर असा हा टाकलेला चेंडू मोठा फटका मारण्याच्या नादात बीड झालाय अवधूत. आणि निर्धावाचा हा गेलेला चेंडू. कोणतीही धाव नाही या चेंडूवर. दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा निखिल याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अवधूत. पाहूया आणि इथे मात्र हा स्क्वेअर लेगच्या दिशेला उंच मारलेला फटका. चेंडू गेला सीमारेषे बाहेर 6
या फलंदाजाने सुंदर अशी पार्टनरशिप या दोन खेळाडूंच्या दरम्यान पाहायला मिळते. सलामीची जोडी आहे अजून मैदानात. आता मात्र सांघिक तिसऱ्या आणि वैयक्तिक पहिला षटक कोणता गोलंदाज घेऊन येतोय माय स्पोर्ट या संघाचा पाहूया. कृपया वेळेचं भान ठेवायचं आहे. आपल्याला ह्या अगोदर देखील सांगण्यात आलं की पेनल्टी लावण्यात येईल. बराच वेळ काढताय. आता मात्र सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय तो माय स्पोर्ट या संघाचा गोलंदाज नरेश. नरेशाच्या चेंडूचा सामना करेल तो सुकुमार. सुंदर फटकेबाजी बजावताना दिसतोय तो आपल्या संघासाठी सुकुमार. शौर्य 11 संघाचा हा फलंदाज आहे. आणि इथे मात्र फुलटॉस टाकलेला चेंडू आहे. पाहूया चेंडू हवेमध्ये आहे. एक धाव अचूकरित्या कंप्लीट केली ती आपल्या संघासाठी सुकुमार याने आणि दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने बजावली ती सुकुमार याने. या दोन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 29. तिसरे षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना नरशेचा पुढील चेंडू खेळ आणि इथे मात्र हा सुंदर असा मारलेला हवाई फायर शॉट होता. हा 6 धावांसाठी आलाय तो. पुन्हा एकदा नरेशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार. पाहूया मोठे फटकेबाजी करताना दिसतोय तो शौर्य 11 संघाचा हा फलंदाज सुकुमार. पाहूया पुन्हा एकदा आणि इथे मात्र सुंदर असा हा मारलेला फटका आहे. लॉंग ऑफच्या दिशेला आलाय चेंडू. पाहूया किती धावा संपन्न करतो या चेंडूवर सुकुमार. आपल्या संघासाठी एक धाव अचूकरित्या कंप्लीट करून दुसरी धाव देखील योग्य त्या पद्धतीने बजावली आहे ती आपल्या संघासाठी सुकुमार या फलंदाजाने. 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या आहे ती 27. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा नरेशाचा पुढे चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार. 37. आणि इथे मला वाटतं ऑफ एसटीच्या खूपच बाहेर टाकलेला हा चेंडू पंचांचा स्वैर मारायचा इशारा येतो. एक अवांतर धाव प्राप्त होते या चेंडूवर. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 38. पुन्हा एकदा नरेश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो शौर्य 11 संघाचा फलंदाज सुकुमार. पाहूया आणि इथे मात्र हा सुंदर असा हा लॉंग ऑफच्या दिशेला कटवलेला चेंडू आणि एकाच धावेवर समाधान मानलंय ते सुकुमार याने आपल्या संघासाठी. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा नरेश याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अवधूत. मोठे फटके खेळताना दिसतोय तो अवधूत आणि सुकुमार. आणि इथे मात्र हा फुलटॉस टाकलेला चेंडू होता. फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उचलून चेंडू पाठवलाय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. मला वाटतं या ठिकाणी तिसरं षटक देखील समाप्त झालंय. 3 षटकाच्या समाप्ती नंतर शौर्य 11 स्पोर्ट्स संघाची धावसंख्या असणार आहे ती 45. एक भली मोठी पार्टनरशिप या ठिकाणी या दोन खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही फलंदाज सुंदर फटकेबाजी करताना पाहायला मिळतात आपल्या संघासाठी. 3 षटकं देखील या ठिकाणी समाप्त झाले. अजून देखील या दोन फलंदाजांची पार्टनरशिप मैदानात तैनात आहे. 2 फलंदाजांच्या बॅटच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मोठे मोठे फटके पाहायला मिळतात. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सुकुमार. पाहूया आता सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिलं षटक कोणता
गोलंदाज घेऊन येतो माई स्पोर्ट या संघाचा पाहूया. सांघिक चौथ्याने वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आला तो माय स्पोर्ट्स संघाचा हा प्रतीक. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी बजावताना दिसतोय प्रतीक. आणि इथे मात्र सुंदर असा हात टाकलेला चेंडू फाईन लेगच्या दिशेला गेला चेंडू, सॉरी थर्डमॅनच्या दिशेला गेला होता आणि एकच धाव घेतले ते आपल्या संघासाठी सुकुमार याने. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा प्रतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अवधूत. पंचांच्या राईट मुहूर्त विकेटच्या दिशेने मारा करतोय तो प्रतीक. माही स्पोर्ट्स संघाचा हा प्रतीक. पाहूया प्रतिकेच्या चेंडूचा सामना करतोय तो अवधूत. आणि इथे मात्र हा आखूट टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडूवर मोठा प्रहार केला आणि चेंडू पाठवला. या ठिकाणी काही नैसर्गिक अडथळ्यांमुळे डेड बॉल घोषित केला आहे. मोठा प्रहार करून खेळलेला हा फटका होता, परंतु काही नैसर्गिक अडथळ्यांमुळे थोडंसं नुकसान सोसावं लागलं इथे अवधूत याला. एक भली मोठी पार्टनरशिप या ठिकाणी आपल्याला या दोन खेळाडूंच्या दरम्यान पाहायला मिळते. अवधूत आणि सुकुमार याच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज होता. तर हा सुंदर असा टाकलेला चेंडू होता. पाहूया किती धाव प्राप्त करतो या चेंडूवर. आणि एका धावेवर समाधान मानलंय ते अवधूत याने. एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 47. पुन्हा एकदा प्रतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार. पाहूया. आणि इथे मात्र हा आखूट टप्प्याचा चेंडू होता. चेंडू इथे मात्र झेल होण्याची शक्यता होती, परंतु झेल काही टिपू शकला नाही आणि एक धाव कम्प्लीटरित्या पूर्ण केली ती आपल्या संघासाठी सुकुमार याने. पुन्हा एकदा प्रतिकेचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो अवधूत. पाहूया. आणि इथे मात्र हा आखूट टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू उचलला हवेमध्ये. पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली तैनात आहे. आता मात्र पार्टनरशिप फोडण्यात यश प्राप्त केलंय ते आपल्या संघासाठी अवधूत याने. आत्ता मात्र अवधूत याची जागा घेण्यासाठी गेलेला शौर्य 11 स्पोर्ट्स संघाचा फलंदाज सुजल. अवधूत याची जागा घेण्यासाठी गेलेला हा फलंदाज सुजल. पाहूया प्रतिकेच्या चेंडूचा सामना करेल. आणि इथे मात्र सुंदर अशी विकेट प्राप्त होण्याची शक्यता होती, परंतु यष्टीरक्षकाने इथे झेल सोडला आणि एक जीवदान मिळाला इथे सुजल याला. अवधूत आणि सुकुमार या दोन फलंदाजांच्या बॅटच्या माध्यमातून आपल्याला एक भली मोठी पार्टनरशिप या ठिकाणी पाहायला मिळाली होती. आणि ही पार्टनरशिप तोडण्यात यश परिधान केलंय ते प्रतीक याने आपल्या गोलंदाजी मार्कवर. आणि इथे मात्र अचूक कॅच होती, परंतु कॅच काही करू शकला नाही आहे. क्षेत्ररक्षकाने 2 धावा अचूकरित्या कंप्लीट केल्या त्या आपल्या संघासाठी. सुजल याने
गोलंदाजी पाहायला मिळाली होती ती माय स्पोर्ट या संघाचा गोलंदाज प्रतीक माध्यमातून एक भली मोठी पार्टनरशिप तोडण्यात यश परिधान केलं होतं. ते प्रतीक याने अवधूत आणि सुकुमार या दोघांची एक मोठी अशी पार्टनरशिप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली होती. आता मात्र अवधूत याची जागा घेण्यासाठी गेलेला आहे तो नवीन फलंदाज सुजल पाहूया. आता मात्र स्ट्रायकिंगला आहे तो सुकुमार आणि इथे मात्र हा लॉंग ऑफच्या दिशेला कटवलेला चेंडू पाहूया किती धावा प्राप्त करतो या चेंडूवर आणि एकच धावेवर मला वाटतं समाधान मानलंय ते सुकुमार याने. सांघिक 5वं षटक फेकतोय तो आणि इथे मात्र एक धाव घेण्यात यशस्वी ठरलाय तो सुजल. सांघिक 5वं आणि वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय तो माय स्पोर्ट्स संघाचा हा गोलंदाज. आणि इथे मात्र हा स्केलेकच्या दिशेला कटवलेला चेंडू पाहूया किती धावा प्राप्त करतोय या चेंडूवर आणि इथे मात्र अचूक 2 धावा टिपून आपल्या संघामध्ये 2 धावेने भर पाडल्या. संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 54. पुन्हा एकदा संदेशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुकुमार पाहूया. 5वं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना आणि इथे मात्र हा यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू होता परंतु चेंडूला लॉंगॉनच्या दिशेला कटवलाय आणि एकच धावेवर समाधान मानलंय ते सुकुमार याने. पुन्हा एकदा संदेशाचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुजल आणि इथे मात्र हा मिड विकेटच्या दिशेला कटवलेला चेंडू क्षेत्ररक्षक चेंडू खाली तैनात आहे. एकच धावेवर समाधानी ठेवलंय ते सुजल याला. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो सुकुमार. मोठे फटकेबाजी पाहायला मिळते ती सुकुमार याच्या बॅटच्या माध्यमातून शौर्य 11 स्पोर्ट या संघाला. आणि हा देखील चेंडू फाईन लेगच्या दिशेला षटकार सुंदर असा फटका. माहीर स्पोर्ट्सकडून अंतिम षटक टाकण्यासाठी आलाय तो सुमित भोळे. स्ट्राईकला आहे तो सुजल मोरे. नॉन स्ट्राईकला आहे तो सुकुमार गावडे. सुमितचं पहिला चेंडू सुजलसाठी आणि हा सुंदर चेंडू परंतु पंचांनी निर्णय कळवायचा आहे. रनआउटच्या हिशोबात आउट झालाय तो सुकुमार आणि संघाला दुसरा धक्का बसलाय 62 या धावसंख्येवर. अंतिम षटक चालू आहे. पहिला चेंडू एक चांगल्या प्रकारे हाताळला होता. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोतवडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं हे 31वं वर्ष. आजचा या स्पर्धेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसातील हा चालू असलेला दुसरा सामना शौर्य स्पोर्ट्स
इलेवन विरुद्ध मायर स्पोर्ट्स या दरम्यान चालू असलेला सामना आहे. अंतिम षटक चेंडू दिला गेलाय तो सुमित भोळे, फलंदाज रितेश पेडणेकर, आयकॉन खेळाडू. ऑफस्टिकचा खूपच चेंडू बाहेर आहे. पंच पराग वारेकर वाईट चिखून दाखवत आहेत. अतिरिक्त एक धाव एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या पोचते ती 63. अंतिम षटक चालू आहे. अंतिम षटकामध्ये किती धावसंख्या उभी करतात बघूया. रितेश एक आयकॉन खेळाडू शौर्य 11 संघाचा. मोठी जबाबदारी आत्ताच फलंदाजीसाठी सज्ज झाला आहे. एकच धाव मिळते. एका धावाने खातं खोलतो तो रितेश. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोचते ती 64. 2 गडी बाद 64. अजूनही अंतिम षटकातील 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 4 चेंडूमध्ये कशा प्रकारे धावसंख्या उभी करतात बघूया. शौर्य स्पोर्ट्स रत्नागिरी संघ मालक आहेत ते शौर्य अभिजित गिरकर आणि मायर स्पोर्ट्स संघाचे संघ मालक आहेत रमजानभाई शेख. नो चेंडू पंच पराग वारेकर नो चिखून दाखवत आहेत. अवांतर एक धाव एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या पोचते ती 65. पंच फ्री हिट आहे का? यस. नो चेंडू पडलेला आहे. फ्री हिट आहे. फ्री हिटचा समाचार कशा प्रकारे घेतो बघूया. फलंदाज सुजल मोरे. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. चालू सामन्यामध्ये फ्री हिटचा समाचार कशा प्रकारे घेतो बघूया. जकडून ठेवले ते सुमित यानं दोन्ही फलंदाजांना. अंतिम षटक आहे. अंतिम षटक हाणामारीचं षटक म्हणून ओळखलं जातं. या षटकामध्ये निश्चितच धावा जमणं गरजेचं असतं, पण ते जकडून ठेवले दोन्ही फलंदाजांना सुमित भोळे याने. एक अनुभव आहे. सुंदर खेळाडू आहे. पुढील चेंडू सुमित. खूपच सुंदर चेंडू. खूपच सुंदर फटका मारलाय तो रितेश पेडणेकर याने. चेंडू जातोय बांधाचा अडथळ्यामुळे निश्चितच चेंडू थांबलाय. 2 धावा धावून पूर्ण करतात ते सुजल आणि रितेश. या 2 दुहेरी धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या 2 गडी बाद 68. अंतिम षटक चालू. अंतिम षटकातील अंतिम 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. बघूया मोठे फटके पाहायला मिळतात का. रितेशच्या बॅटच्या पट्ट्यातून पुढे जाऊन जाण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातो यष्टीरक्षक बंटीच्या हातामध्ये. धावसंख्या स्थिरवली. खूपच सुंदर गोलंदाजी म्हणता येईल ती मायर स्पोर्ट्स संघाकडून. सुमित याच्याकडून संघाकडून 6वा आणि वैयक्तिक दुसरं षटक आणि अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो सुमित. सामना करतोय रितेश. खूपच सुंदर चेंडू. फसवा चेंडू. चेंडू जातोय निर्धाव यष्टीरक्षकाच्या हातात. 6 षटकांचा खेळ संपलाय. 6 षटकांच्या समाप्तीनंतर शौर्य 11 स्पोर्ट्स रत्नागिरी संघाची धावसंख्या 2 गडी बाद 68. विजयासाठी मायर स्पोर्ट्स कोतोडे संघाला 6 षटकामध्ये 69 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. हे उद्दिष्ट पार करताना कशा प्रकारे फलंदाज
रत्नागिरी विरुद्ध माइंड स्पोर्ट शिरगाव या दरम्यान चालू असलेला सामना आहे. संघमालक माइंड स्पोर्ट संघाचे संघमालक रमजानबाई शेख, शौर्य 11 संघाचे संघमालक शौर्य अभिजित गिरकर. मी विनंती करतो दोन्ही संघ मालकांना आपण व्यासपीठाच्या दिशेने आसनस्थ व्हायचं आहे. या आधीच्या सामन्यामध्ये पहिला सामना जो खेळवला गेला होता किंजल स्पोर्ट्स हातीस विरुद्ध आर स्पोर्ट्स कोतोडे. दोन्ही संघ मालकांना मी विनंती करतो आपण देखील या ठिकाणी उपस्थित असाल तर लगेचच व्यासपीठा दिशेने आसनस्थ व्हायचं आहे. मंडळाच्या वतीनं आपल्या सर्व संघ मालकांना आपण शाल, सन्मानचिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये देखील सर्व खेळाडूंना खुश खबर आहे. आपण या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. या स्पर्धेमध्ये जे संघ, खेळाडू, संघ मालक, पंच पॅनल, कमिटी या सर्व मंडळींना विनंती आहे आपण अजूनही पुढील सामना खेळल्यानंतर लंच ब्रेक घेणार आहोत. भोजनासाठी ब्रेक घेणार आहोत. भोजनाची व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. सर्व संघमालक, खेळाडू यांनी याची नोंद घ्यायची आहे. चला लवकरच सामना सुरू करायचा आहे. आपल्याला 30 मिनिटांमध्ये 6 षटक संपवायचे आहेत, याची नोंद घ्यायची आहे. पराग वारेकर पंच, चला क्षेत्ररक्षण सजून गेला सांगा. बरोबर 12:40 झालेत. 12:42 पहिल्या षटकातील पहिला चेंडू या ठिकाणी क्रीडांगणावर पडणं अतिशय गरजेचं असेल, याची नोंद घ्यायची आहे. शौर्य स्पोर्ट्स शौर्य 11 संघाकडून वैयक्तिक पहिलं षटक. चेंडू दिला गेलाय तो गोलंदाज जयेश भावेच्या हातामध्ये. माहिर स्पोर्ट संघाची सलामीची जोडी मैदानात. स्ट्राईकला येतो प्रतीक कांबळे, नॉन स्ट्राईकला येतो सालीम कोतवडेकर. सामन्याला सुरुवात होते. बरोबर 12:42 झालेत. आपण 30 मिनिटांमध्ये या ठिकाणी हा सामना संपवायचा आहे, याची नोंद घ्या. पहिला चेंडू जयेश ऑफ स्टिकच्या खूपच चेंडू बाहेर आहे. पंच पराग वारेकर व्हाईट चिकून दाखवत आहेत. अतिरिक्त एक धाव, एका धावेने संघाचं खातं खोललंय. या स्पर्धेसाठी पंच पॅनल म्हणून लाभले ते आपल्याला पराग वारेकर. लेग पंच म्हणून काम पाहतात ते प्रफुल्ल साळवी. स्कोरर म्हणून काम पाहतात ते यश कांबळे. पुन्हा एकदा खूपच सुंदर चेंडू होता. बघूया पंच कशा प्रकारे दाद देत आहेत. पंच व्हाईट चिकून दाखवत आहेत आणि हा चौकार. एकूण 5 धावा या चेंडूवर मिळतात. एकही
प्रगतीपथावर पाहायला मिळते ते माहीर स्पोर्ट्स संघाकडून 2 धावेने खातं खोलते. वैयक्तिक 2 धावसंख्येवर खेळताना पाहायला मिळतो तो सालीम. पुढील चेंडू जयेश भावे सामना करतोय सालीम कोतोडेकर. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. अपील मागितलाय. पंच पराग वारेकर अपील फेटाळताना पाहायला मिळत आहेत. खूपच सुंदर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते ती जयेश भावे यांच्याकडून. खूपच सुंदर चालू असलेला सामना निश्चितच रंगतदार चुरशीचा सर्व रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळेल. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. चेंडू जातोय सीमारेखेच्या बाहेर 4 धावांसाठी. पंच पराग वारेकर चौकाराचे खूण संघ. खूपच सुंदर चेंडू. शौर्य 11 संघाकडून दुसरं वैयक्तिक पहिले षटक चेंडू दिला गेला तो रितेश पेडणेकरच्या हातात. सलामीवीर फलंदाज प्रतीक कांबळे फलंदाजीसाठी सज्ज आहे. लेगसाच्या दिशेने मला उत्तुंग फटका. स्वतः शतरक्षक त्यांना चेंडू जातोय 1 बाउंड चौकार. पंच पराग वारेकर यांच्या चौकाराची खूण दाखवताना या चौकाराने धावसंख्येत निश्चित खूपच सुंदर चेंडू. स्वतः क्षेत्ररक्षक तैनात. एक धाव का रोखू शकत नाही. चेंडू जातोय सीमा रेखेच्या बाहेर. लेग पंच पराग प्रफुल्ल साळवी आणि मेन पंच पराग
गोलंदाजीवर रितेश. बघूया अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. कशा प्रकारे गोलंदाजी करतो. लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका. स्वतः क्षेत्ररक्षक नाही, चेंडू जवळ जातोय. खूपच सुंदर झेल टिपलाय. अतिशय सुंदर झेल टिपतोय. बंटी बनप हा देखील षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जातो. मॅन फ्रॉम काळबादेवी. आजच्या दिवसातील या क्रीडांगणाचा राजा कुठला खेळाडू ठरतो बघूया. पहिल्या दिवशीमध्ये सूरज चव्हाण, सुदर्शन कुलिये, सागर पाटील सारखे खेळाडूंनी या क्रीडांगणाचा राजा बनले होते. कालच्या दिवसामध्ये देखील सोहम भाटकर, विजय शिवलकर, सुमित नागवेकर, संकेत पवार सारखे खेळाडूंनी या क्रीडांगणाचा राजा बनले होते. आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये कशा प्रकारे फलंदाजी या 4 संघामधील खेळाडूंच्या बॅटमधून पाहायला मिळते का बघूया. चला लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. आपल्याला 30 मिनिटांमध्ये 6 षटक संपवायचे आहेत. रितेश पेडणेकर चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहे. सामना करतोय बंटी बनप. लेगच्या दिशेने उत्तुंग मारण्याचा फटका प्रयत्न होता. चेंडू जातोय यष्टीरक्षक शिवा वारेकरच्या हातात. 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर माहीर स्पोर्ट संघाची धावसंख्या 1 गडी बाद 23. विजयासाठी 24 चेंडू आणि 46 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट शिरगाव संघाला. संघ मालक आहेत रमजानबाई शेख माहीर स्पोर्ट कोथोडे संघाचे आणि शौर्य 11 रत्नागिरीचे संघ मालक आहेत शौर्य अभिजित गिरकर. मी दोन्ही संघ मालकांना विनंती करतो आपण व्यासपीठाच्या दिशेने असं नसतो व्हायचं आहे. त्याचप्रमाणे RS स्पोर्ट संघ मालक रमजानबाई शेख स्वप्नील बारगुडे यांना विनंती करतो आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने असं नसतो व्हायचं आहे. शौर्य 11 संघाकडून तिसरं वैयक्तिक पहिलं षटक. चेंडू दिला जातोय तो प्रणवच्या हातामध्ये. किंजल स्पोर्ट्स हातीचे संघ मालक आहेत अनिकेत नागवेकर. मी त्यांना देखील विनंती करतो आपण देखील या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेने असं नसतो व्हायचं आहे. फ्रेंड्स क्रिकेट क्लब आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 मंडळाच्या वतीनं आपल्याला सर्व संघ मालकांना या ठिकाणी शाल, सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन आपण आपला सन्मान करणार आहोत. पुन्हा एकदा चालू सामन्याकडे. लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका आहे. स्वतः चेंडू जातोय 1 बाउंस चौकार. सालीम कोतोडेकरच्या बॅटच्या पट्ट्यातून निघालेला हा खणखणीत चौकार. या चौकाराने निश्चितच धावसंख्येत भर पडते. धावसंख्या परिस्थिती पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रणव. सामना करतोय सलामीवीर फलंदाज माहीर स्पोर्ट कोथोडे संघाचा आयकॉन खेळाडू सालीम कोतोडेकर.
खूपच सुंदर फटका. स्वतः क्षेत्ररक्षक त्यांना आता एक धाव करू शकत नाही. एकाच धावेवर समाधान मानावं लागते. तर सालिम याला एका वाढत्या धावेने धावसंख्येत निश्चित भर पडले. धावसंख्या बसते ती 29. तिसरं षटक चालू आहे. तिसऱ्या षटकात अजूनही काही निर्णायक चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रणव. सामना करतोय बंटी बनप. प्रतीक कांबळे यांच्या जागा घेण्यासाठी आलाय तो बंटी बनप. हा देखील षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा खेळाडू आहे. आपल्या ताकदीचा कशा प्रकारे पुरेपूर फायदा उठवतो का बघूया. बंटी लेगच्या दिशेने उत्तुंग मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातोय बॅटला, काय चेंडू लागत नाही. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. अवधूतच्या हातामध्ये. अवधूत तांडेल. पुन्हा एकदा प्रणव चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. सामना करतोय बंटी. बघूया बंटीच्या बॅटला अजून चेंडू शिवत नाही. हा देखील निर्धाव चेंडू आहे. सलग 2 चेंडू निर्धाव टाकलेत ते प्रणव याने. बंटी याला जखडून ठेवलंय. दोन्ही खेळाडू एकाच गावामधील आहेत. मॅन फ्रॉम काळबादेवी. हा देखील लेगच्या दिशेने मला उत्तुंग फटका आहे. चेंडू जातोय सीमा रेखे बाहेर 6 धावांसाठी. बंटीच्या बॅटच्या पट्ट्यातून निघालेला बंटी. हा देखील खूपच सुंदर चेंडू. उत्तुंग मारलेला फटका आहे. चेंडू जातोय सीमा रेखा बाहेर 6 धावांसाठी. बंटीच्या बॅट पंकजच्या गोलंदाजीवर कशा प्रकारे समाचार घेतो बघूया. चेंडू जातोय निर्धाव. यष्टीरक्षक अवधूत तांडेल याच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू टाकलाय. 17 चेंडू विजयासाठी 28 धावांची आवश्यकता ती माहीर स्पोर्ट्स शिरगाव संघाला. हॅलो. पुढचा चेंडू सालिम यासाठी. आणि हा एक चांगला चेंडू, निर्धाव चेंडू. अजूनही 15 बॉल 22 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. पंकज याचा पुढचा चेंडू आहे तो सालिम. सामना करेल सालिम. आणि हाही फुलटॉस चेंडू होता, परंतु क्लीन बोल्ड झालाय.
चालू असलेला दुसरा सामना आहे. या ठिकाणी किंजल स्पोर्ट बाबर शेख हातीज संघमालक श्री अनिकेत नागवेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी किरण चव्हाण यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोतोडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं हे 31वे वर्ष. या स्पर्धेतील किंजल स्पोर्ट बाबर शेख हातीज संघमालक श्री अनिकेत नागवेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी किरण चव्हाण यांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. हॅलो. धन्यवाद अनिकेतजी नागवेकर साहेब. धन्यवाद किरण चव्हाण. कंटिन्यू स्वप्नील पारगोडे. पंकज याचा पुढचा चेंडू डावखुरासा फलंदाज नरेश बनप यासाठी आणि सुंदर चेंडू निर्धाव चेंडू जातोय. अजूनही 13 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. पंकज मात्र वारंवार एक निर्धाव चेंडू टाकतोय. एक चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल ती पंकज याच्या माध्यमातून. शौर्य स्पोर्ट्स संघाकडून पंकज याचा पुढचा चेंडू नरेश बनप यासाठी आणि हा चांगला तटवलेला चेंडू डिक्लर झोन मध्ये 1 धावेसाठी जातोय. संघाची धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 48. 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 4 षटकानंतर धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 48. अजूनही 12 चेंडूंची आवश्यकता आहे. 12 चेंडू आणि 21 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. बंटी आणि नरेश बनप काळबादेव गावचे हे दोन्ही खेळाडू एकाच स्ट्राईक आणि नॉन स्ट्राईकला आहेत. ते स्ट्राईकला आहेत ते बंटी, नॉन स्ट्राईकला आहेत ते नरेश बनप. 12 चेंडू आणि 21 धावा आणि 5वं षटक घेऊन होतोय तो अवधूतचा सामना करेल तो बंटी. 5व्या षटकातील पहिला चेंडू अवधूत याचा बंटीसाठी आणि सुंदर तटवलेला चेंडू. हा मात्र झेल होतो का बघूया. आणि 6 धावांसाठी एक उत्तुंग असा षटकार मारला. खेळणार आहे तो बंटी. बघूया. आणि हाही सुंदर चेंडू तटवलाय 6 धावांसाठी. सलग 2 चेंडू अवधूत याचा तिसरा चेंडू बंटीसाठी आणि हाही सुंदर तटवलेला चेंडू, परंतु टायमिंग का होत नाही आणि झेल बाद होतोय तो बंटी. अजूनही 9 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या स्थिरावली आहे 3 गडी बाद 7. बाद 60. अजूनही 9 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. बघूया या षटकात धावसंख्या पार करतो का ते माहीर स्पोर्ट्स संघ. अवधूत याचा पुढचा चेंडू सुमितसाठी
आणि हा सुंदर तटवलेला चेंडू होता. बघूया एक धाव मिळते की दोन धाव मिळते, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण होतं. एक धावीवर समाधान मानायला लागते. सुमित याला धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती 3 गडी बाद 61. अजूनही 8 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. आत्ता स्ट्राईकवर गेलाय तो नरेश बनप. सामना अवधूत याचा सामना करेल तो नरेश बनप. अजूनही या षटकातील 2 चेंडू बाकी आहेत. 8 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. अवधूत याचा या षटकातील 5वा चेंडू नरेशसाठी. बघूया नरेश कसा सामना करतो. आणि आता चांगला ऑफसाईडला कटवलेला चेंडू आहे. चेंडू जातोय सीमा रेषेच्या पार 4 धावांसाठी. धावसंख्या झाली आहे ती 65. 3 विकेट नंतर 65. अजूनही 4 धाव. आणि या दोन संघांमध्ये कोण सामना हरेल तो त्या संघाबरोबर सामना होईल तो आर एस स्पोर्ट्स संघाचा. अवधूत याचा पुढचा चेंडू नरेशसाठी. 4 धावांची आवश्यकता. हा मात्र चेंडू चांगला होता. निर्धाव चेंडू टाकलाय आणि अजूनही 6 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. आर एस स्पोर्ट्स संघाचे संघनायक कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. आर एस स्पोर्ट्स संघ. माहीर स्पोर्ट्स संघाची 5 षटकांतर धावसंख्या झाली ती 3 गडी बाद 65. 6 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. आर एस स्पोर्ट्स संघाचे संघनायक कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. यानंतर आपली मॅच आहे. सर्व खेळाडूंना तयारीत राहायला सांगायचं आहे. रितेश. 6 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे 6वं षटक टाकण्यासाठी. आणि आपलं वैयक्तिक दुसरं षटक टाकण्यात आलंय तो रितेश पेडणेकर. सामना करेल तो सुमित भोळे. उजव्या शैलीचा सुमित भोळे सामना करेल तो रितेश याचा. आणि सुंदर तटवलेला चेंडू बघूया. चेंडू झेल आपल्या स्वतःच्याच गोलंदाजीवर बाद केलाय ते दूर. 5 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. पहिला चेंडू चांगला टाकला होता. पहिल्याच चेंडूवर विकेट मिळवली होती रितेश यांनी सुमित याची. आणि चांगला झेल घेतलाय स्वतःच्याच गोलंदाजीवर. आणि 6 चेंडू 4 धावांची आवश्यकता असताना पहिल्या चेंडूवर बाद केलाय ते सुमित याला. आत्ता मात्र 5 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे ती माहीर स्पोर्ट्स संघाला. बघूया आशिष धुंदूर कसा सामना करतो. आशिष धुंदूर आणि नरेश बनप ही जोडी मैदानात आहे. दुसरा 6व्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन आला तो रितेश. सामना करतो आशिष. आणि हा मात्र सुंदर चेंडू आहे आणि निर्धाव चेंडू होता परंतु त्यावर धावबाद झालाय तो नरेश. एक चोरटी धाव घेण्याच्या नादात धावबाद झालाय तो नरेश बनप. आणि
कधी गावातला एक जुना जाणता असा षटकार मारणारा खेळाडू आहे तो पंकज नार्वेकर मैदानात दाखल झालाय. पंकज नार्वेकर आणि आशिष धुंदूर ही जुनी जाणतीची जोडी मैदानात आहे. अजूनही 4 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे ती माइंड स्पोर्ट्स संघाला आणि 4 निर्धाव चेंडू टाकावे लागतील ती रितेश याला शौर्य स्पोर्ट्स संघाला सामना जिंकण्यासाठी. बघूया कोण यशस्वी होतो यामध्ये. 4 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. स्ट्राईकला आहे तो पंकज नार्वेकर, नॉन स्ट्राईकला आहे तो आशिष धुंदूर. आपल्या दुसऱ्या षटकातील 6व्या अंतिम षटकातील आपलं वैयक्तिक दुसऱ्या षटकातील तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो रितेश पेडणेकर. सामना करेल पंकज आणि हाही निर्धाव चेंडू जातोय. सलग 3 चेंडू 3 निर्धाव टाकलेत. आता मात्र समीकरण बदलत आहे. 3 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. अतिशय सोपा वाटणार असा विजय कठीण करून बसतोय. रितेश याची वारंवार चांगली गोलंदाजी निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी होतोय. तो पंकज याला चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो रितेश आणि सामना करेल पंकज आणि चांगला चेंडू आणि धाव बाद झालाय तो आशिष धुंदूर. एक सामना बरोबरी सुटला तर बॉल आउट खेळवण्यात येईल. रितेश याचा 5वा चेंडू अभिषेक साठी आणि चांगला तटवलेला चेंडू. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर आणि एकच धाव मिळते. 1 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता आहे. सामना बरोबरी सुटला. दोन्ही संघांनी लक्ष द्यायचं आहे. सामना बरोबरी सुटला तर बॉल आउट खेळवण्यात येईल. सगळ्या लाईनमनने आपापली जागा घ्यायची आहे. 1 मिनिट पंच सामना सगळ्या लाईनमनने आपापली जागा घ्यायची आहे. कोणी मोबाईलवर राहायचं नाहीये. सामना जर बरोबरी सुटला तर बॉल आउट खेळवण्यात येईल. 1 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता आहे. अत्यंत सुंदर असं षटक टाकलंय ते रितेश पेडणेकर यांनी, पण तो तेवढा स्ट्राईकला आहे तो जुना जाणता असा खेळाडू पंकज नार्वेकर. 1 चेंडू आणि 3 धावा. बघूया रितेश याचा शेवटचा चेंडू पंकजसाठी आणि सुंदर चेंडू. मी म्हटलं होतं की जुना जाणता असा खेळाडू आहे. शेवटच्या चेंडूवर षटकार घेतून विजयी केलाय ते माहीर स्पोर्ट्स संघाला.